मार्कंडेय सहकारी यशोधरा अश्विनी सहकारी रुग्णालयात महात्मा फुले जन आरोग्य योजना राबवली जात नसल्यामुळे शहरातील गोरगरीब रुग्णांवर उपचाराअभावी मरण्याची वेळ आली असून शहरातील मोठ्या रुग्णालयामार्फत या योजनेमार्फत मोफत उपचाराची सुविधा द्यावी, अन्यथा आंदोलनासाठी सज्ज रहावे असा इशारा संभाजी आरमारने निवेदनाद्वारे प्रशासनाला दिला आहे. गोरगरीब रुग्णांवर मोफत औषधोपचार व्हावेत यासाठी महाराष्ट्र शासनाने महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना सुरू केलेली आहे. मात्र सोलापूर शहरातील एकही मोठ्या रुग्णालयामध्ये ही योजना सध्या सुरू नाही आहे. त्यामुळं सोलापूर शहरातील डायलिसिसचे उपचार घेणारे रुग्ण असू द्यात किंवा हृदयरोगावर उपचार घेणारे रुग्ण असू द्यात, त्यांना फार मोठ्या हालअपेष्टानं तोंड द्यावं लागत आहे. गोरगरीब रुग्ण ज्यांचे पैशाची ऐपत नाही असे कित्येक जण आता उपचाराअभावी मरणाची वाट बघत आहेत आणि या प्रकरणी संबंधित रुग्णांनी प्रशासनाकडे लोकप्रतिनिधींकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, मागणी केली, तरी देखील प्रशासकीय यंत्रणा असू द्यात किंवा लोकप्रतिनिधी असू द्यात रुग्णांच्या या वेदनेकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे संभाजी आरमारने आता हा मुद्दा हाती घेतलेला आहे आणि सोलापूर शहरातील जे रुग्ण डायलिसिसचे उपचार घेत आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा रुग्णांकरिता सोलापूर शहरातील अश्विनी रुग्णालय, मार्कंडेय रुग्णालय, त्याचबरोबर यशोधरा रुग्णालय या ठिकाणी महात्मा फुले जनआरोग्य योजनेची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे. या विषयावर लवकरच संभाजी आरमार आंदोलन देखील हाती घेणार आहे. मात्र अशा विषयावर तरी किमान आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. आज आपला देश चंद्रावर स्वारी करत आहे म्हणून आपण सगळीकडे स्वतःची पाठ थुपकून घेत आहोत. मास या लोकशाही व्यवस्थेमध्ये गोरगरीब रुग्ण उपचाराअभावी तडफडत मरत आहे ही लोकशाहीला लाज आणणारी बाब आहे. त्यामुळं संभाजी आरमार या पुढील काळात सोलापूर शहरातील मोठ्या रुग्णालयामध्ये जोपर्यंत ही योजना सुरू होत नाही आणि गोरगरीब रुग्णांवर मोफत औषध उपचार केले जात नाहीत तोपर्यंत लढा चालू ठेवणार आहे.